तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे चॅनलवरती। आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे अशी एक हेल्दी रेसिपी की जी तुमच्या घरातल्या सगळ्या लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या लोकांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल। याचे हेल्थ बेनिफिट्स एवढे आहेत की तुम्ही जर हे रोजही खाल्लं तरी तुम्हाला याचा फायदाच होणार आहे। जर तुम्हाला एखादा आजार असेल, जसं समजा डायबिटीज किंवा गॅस्ट्रायटिस किंवा ओबेसिटी किंवा तुम्हाला वॉमिटिंग किंवा डायरिया होत असेल तर तुम्ही या रेसिपीचा नक्कीच आनंद घेऊ शकता। ही रेसिपी खूप हेल्दी आहे। जर तुम्ही या रेसिपीला 21 दिवस फॉलो केलं तर तुम्हाला भरपूर वजन कमी करायला मदत होणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा। व्हिडिओ चालू करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, मला जर व्हिडिओ आवडले तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। मला हेल्थशी रिलेटेड भरपूर इन्फॉर्मेशन बघायला भेटणार आहे। तर जास्त वेळ वाया न घालवता जाऊया आता आपण आपल्या रेसिपीकडे। आज आपण बनवणार आहोत हिरव्या सालीच्या मूग डाळीचे डोसे। सर्वप्रथम मी इथे घेतलेली आहे 150 ग्रॅम हिरव्या सालीची मुगाची डाळ। आता मी हिला छानपैकी 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे। मग आपल्याला ही डाळ 3 ते 4 तासांसाठी भिजत घालायची आहे। ही एक अशी रेसिपी आहे की ही तुम्ही ब्रेकफास्ट म्हणूनही एन्जॉय करू शकता किंवा रात्री जर तुम्हाला हलकं फुलकं काहीतरी जेवण करायचं असेल तर तुम्ही डिनरच्या वेळेसही हे डोसे एन्जॉय करू शकता। आयुर्वेदामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही जी हिरव्या सालीची मुगाची डाळ असते ती लघु वृक्ष आणि थोडीशी मधुर असते, म्हणजेच ही आपल्याला डायजेस्ट होण्यासाठी लाईट असते, नेचरमध्ये ड्राय असते आणि ही थोडीशी चवीसाठी गोड असते। आता आपण या डाळीला छानपैकी धुवून घेतलेलं आहे। आता 4 तासासाठी आपण हिला भिजत घालणार आहोत। 4 तास झाल्यानंतर मी या मूग डाळीतलं जे काही पाणी होतं ते सगळं बाजूला काढून घेतलेलं आहे। जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे, थोडीशी ही डाळ अशी फुलून येते आणि डोसे हे आपले खूप छान होतात। जर तुम्हाला रात्रभर भिजवायचं असेल तरी तुम्ही भिजवू शकतात। हे डोसे बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे आलं, लसूण, मिरची, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, एक कांदा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे, चवीपुरतं आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे, मग तुम्हाला लागणार आहे चण्याचं पीठ आणि रवा। हे डोसे थोडेसे क्रंची यावेत म्हणून मी इथे रव्याचा वापर करणार आहे। आता आपल्याला ही मुगाची डाळ मिक्सरमध्ये छानपैकी ग्राइंड करून घेणार आहोत आपण। हिरव्या सालीची मुगाची डाळ खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातला कफ आणि पित्तदोष या दोघांचेही संतुलन ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते। आपल्या शरीरातला थोड्या प्रमाणामध्ये वातदोष वाढून जातो ही डाळ खाल्ल्यामुळे। याच डाळीमध्ये आपण एक कांदाही ॲड करणार आहोत। याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरच्या आणि आपली जी काही कोथिंबीर होती ती, हे सगळं आपण मिक्सरमध्ये छानपैकी ग्राइंड करून घेणार आहोत। इथे मी थोडंसंही पाणी ॲड करत नाही आहे। जर तुम्हाला असं थोडंसं वाटलं की बाबा थोडं पाणी घालायचं आहे तर तुम्हाला जवळजवळ अर्धा कप किंवा 1 कपपेक्षा जास्त पाणी नाही वापरायचं आहे। आता आपण चेक करून घेऊया की बॅटर किती छान तयार झालं आहे। अशी कन्सिस्टन्सी तुम्हाला तुमच्या बॅटरची ठेवायची आहे, तेव्हाच तुमचे डोसे छान बनणार आहेत। आता मी याला एका भांड्यात काढून घेते। हे डोसे पचायला खूप चांगले आहेत, म्हणून जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल आणि फक्त तुम्हाला डिनरसाठी तुम्ही हे डोसे खाल्ले तर तुम्हाला तुमचं वजन कमी करायला खूप मदत होणार आहे। या डोस्यांना थोडासा क्रंचीनेस यावा म्हणून मी याच्यामध्ये ॲड करते 2 चमचे चण्याचं पीठ आणि 2 चमचे रवा। मी इथे बारीक रवा वापरलेला आहे, तुम्हाला जर जाडा रवा वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता। मग तुम्हाला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ। आता या बॅटरला आपण छानपैकी मिक्स करून घेऊया। आयुर्वेदाने खूप अशा स्पेशल क्वालिटीज सांगितलेल्या आहेत या मुगाच्या डाळीच्या। हे आपल्या डोळ्यांसाठी खूप चांगली डाळ आहे। जर तुम्हाला हलकासा फीवर असेल तर त्याच्यापासून मुक्तता देण्यासाठी ही डाळ तुम्हाला मदत करणार आहे। तुमच्या स्किनचं कॉम्प्लेक्शन इम्प्रूव्ह करण्यासाठी ही डाळ तुम्हाला मदत करते आणि जर तुमची फिजिकल स्ट्रेंथ तुम्हाला नरिश करायची असेल, इन्क्रीज करायची असेल तर ही डाळ तुम्हाला खूप मदत करणार आहे। छानपैकी आता मी ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे। याच बॅटरपासून आता आपण डोसे तयार करणार आहोत। एकदा या बॅटरची कन्सिस्टन्सी बघून घ्या, नाही मी याला जास्त पातळ ठेवलं आहे आणि नाही मी याला जास्त घट्ट ठेवलेलं आहे। आता डोसे तयार करण्यासाठी मी इथं घेतलेला आहे लोखंडाचा तवा। मस्तपैकी आपण आता ग्रीस करून घेऊया तव्याला। आता आपण तव्यावरती ॲड करणार आहोत जे बॅटर आपण तयार केलं होतं ते। गोलाकार द्यायचा आहे आपल्याला या डोश्याला।
नक्कीच ट्राय करा ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी. तुम्हाला एवढी रेसिपी आवडेल की तुम्ही वारंवार हाच डोसा तुमच्या घरी तयार कराल. सगळे प्रकारचे डोसे तुम्ही खाल्ले असणार, पण हा जो डोसा आहे हा सर्वात हेल्दी डोसा आहे. याच्याने नाही तुमचं वजन वाढणार आहे, तुमची स्किन डिटॉक्स होणार आहे, तुम्हाला भरपूर सगळ्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूज मिळणार आहेत. जर तुम्हाला तुमचं बॉवल मुवमेंट प्रॉपर ठेवायचं असेल, जर तुम्हाला तुमची डायजेशन हेल्थ चांगली ठेवायची असेल, तर नक्की तुम्ही या डाळीचा समावेश तुमच्या आहारामध्ये असू द्या. याच प्रकारे मी आता माझे सर्व डोसे बनवून दाखवते आणि व्हिडिओच्या एंडिंगला दाखवते की तुम्हाला माझी डिश कशी दिसते ती. अकॉर्डिंग टू मॉडर्न सायन्स जर मूगबद्दल बोलायला गेलो, मूग डाळ ही रिचेस्ट सोर्स ऑफ प्रोटीन आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. जर आपण बोलायला गेलो मिनरल्सबद्दल तर त्याच्यामध्ये पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न, कॉपर असं भरपूर काही आहे. आणि या सर्व कारणांमुळे आपलं कोलेस्ट्रॉल हे लो राहण्यासाठी मदत होते. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर फायबर्स असतात, अँटीऑक्सिडंट असतात आणि प्रोटीन रिच असल्या कारणामुळे तुम्हाला खूप सारे न्यूट्रिशनल बेनिफिट्स तुमच्या बॉडीला होणार आहेत. अशा प्रकारे मी आता सर्व माझे डोसे तयार करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते माझ्या डिशचं फायनल लुक. हे झाले तयार माझे मुगाचे डोसे, सर्वात इझी, टेस्टी आणि हेल्दी. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन आवडली असेल, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा. आणि हे सगळं करणं फ्री आहे. कशी वाटली मग तुम्हाला आमची रेसिपी? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. थँक्यू सो मच.